आजचा आपला चिंतनाचा विषय आहे डिटॉक्स. येस, डिटॉक्स करायचं आहे आपल्याला. कधी केलं आहे का आपण? आणि जरी केलं असेल तर त्याचा तुम्हाला अनुभव नक्कीच आला असेल. तर मग त्याचा फायदा मिळतो की नाही मिळत हे तुम्हाला पुरेपूर माहिती असेल. तर आपण आजचा विषय हा चिंतनाचा निवडला आहे कारण आपल्या सर्वांना माहिती आहे आपण आजकाल ह्या कलियुगामध्ये एवढी धावपळ करतो आहे, एवढी धावपळ करतो आहे, आणि त्याचं जे आउटपुट आहे ते शून्य आहे. कारण का आपण जे समजतो की आपल्याला ह्या गोष्टीतून आनंद मिळणार आहे, त्या गोष्टीतून आनंद मिळणार आहे, पण जेव्हा ती गोष्ट मिळते तेवढ्यापुरतं आपल्याला क्षणिक आनंद मिळतो आणि आपल्या दुसऱ्याच दिवशी किंवा दुसऱ्या क्षणी आपल्याला पुढच्या काहीतरी गोष्टीचं मिळवण्याचं आपल्याला म्हणजे हाव निर्माण होते आणि आपण पुन्हा एकदा आपल्या आधीच्या परिस्थितीवरती येऊन राहतो. म्हणजे आपण आनंदित राहत नाही जोपर्यंत पुढची गोष्ट आपल्याला मिळत नाही. आणि जे आपण धावतो आहे आपलं काम असू दे नाही तर अजून काही गोष्टी असू दे, की आपण स्वतःला वेळ तर देत नाही आहे, आपण कुटुंबाला वेळ देऊ शकत नाही आहे, आणि त्यातल्या त्यात जो काही वेळ मिळतो तो वेळ आपण मोबाईलमध्ये घालवतो किंवा तत्सम टी व्हीवरच्या सिरियल बघण्यामध्ये किंवा मोबाईलवरतीच वेब सिरीज असतील किंवा गेम्स खेळण्यामध्ये घालवतो. आपल्याला तेव्हाही वाटतं की आपल्याला रिलॅक्स, काहीतरी आपलं आवडीचं आपण करतो आहे, पण नाही, त्याच्यातूनही आपण रिलॅक्स होत नाही. हे कटुसत्य आहे, हे तुम्हालाही कळलं असेल. त्यामुळे जर तुम्हाला आनंदी राहायचं असेल आणि तो आनंद सर्व काळ टिकवायचा असेल तर डिटॉक्स करायचं आहे आपल्याला. आणि डिटॉक्स करायचं आहे म्हणजेच काय करायचं आहे, तर आठवड्यातला असा एखादा दिवस किंवा दोन दिवस किंवा महिन्यातले मग चार दिवस असू दे, त्या दिवशी आपल्याला आपला मोबाईल वापरायचा नाही आहे, कुठल्याही सोशल मीडियावरचे अपडेट्स आपल्याला चेक करायचे नाही आहेत, आणि नुसतं आपल्याला सकाळी उठल्यापासून भले तुम्ही काही करू नका, वाचू नका किंवा काही पाहू नका, त्यापेक्षा फिरायला जा आणि तही नसेल करायचं तर एक छानपैकी घरी मस्त सोफ्यावरती झोपा, लोळा, काही करू नका, पहा काय होत आहे ते. एक वेळ द्या स्वतःला काहीतरी थोडा. तुम्ही तुमचे जुने दिवस आठवून बघा, जे 1990 काळातले असतील त्याच्या आधीचे, म्हणजे त्यांना माहिती असेल ज्यावेळी मोबाईल त्यांच्या लहानपणी ज्यांच्या नव्हते, त्यांचं आयुष्य हे कसं त्यावेळेचं गेलं असेल लहानपण. आपण खेळायचो, किती शांत एक असायचं. आणि जसा आपला मोबाईलचं युग सुरू झालं, टेक्नॉलॉजिकल आपण म्हणतो टेक्नॉलॉजी, येस, त्याचा फक्त तेवढ्यापुरता उपयोग करा, पण आपण त्याचा आवाजही वापर करतो आहे नको त्या गोष्टीसाठी, आणि आपण स्वतः असमाधानी राहतो आहे, आनंदित राहू शकत नाही आहे. त्यामुळे जर तुम्हाला सर्व काळ आनंदित राहायचं असेल तर तुम्हाला ह्या असे दिवस काढले पाहिजे ज्या दिवशी तुम्हाला काही करायचं नाही आहे, किंवा तुम्ही ज्या ॲक्टिव्हिटीज रेग्युलर काही करत असाल, वाचन वगैरे पण असेल, तर त्याही तेही तुम्ही नाही करू शकत. शांत पडून राहा, शांत एकचित्त कुठेतरी जाऊन फिरून तिथे जाऊन बसा, पहा, तो अनुभव घेऊन पहा कसं वाटतं आहे. त्यामुळे आपल्याला याच्यावर चिंतन करायचं की आपण आपल्याला स्वतःला डिटॉक्स कसं करू शकतो यावर. तर नक्की याच्यावर चिंतन करा. पुन्हा भेटू उद्या एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार.